गुलबुआ। दूर एका गावातून एक कच्चा रस्ता काढला होता। तो रस्ता त्या गावच्या पाठच्या विराण जागी जात होता। तिथे पाठी एक प्रचंड मोठं माळरान होतं आणि त्या माळरानात जायचा तोच एक रस्ता होता। ते माळरान गावच्या उकिरड्या वस्तूंनी आणि कचऱ्याने भरलं होतं। घराघरातील कचराच नाही तर गावातील मृत जनावरांनाही तिथेच दूर फेकलं जाई। एवढंच नाही तर गावातील काही लोक सकाळ उजाडायच्या आत तिथेच शौचासाठीही जात। त्यामुळे ते संपूर्ण माळरान हे घाणीने आणि कचऱ्याने व्यापलं होतं। त्या माळरानात कोणी सहसा दिवसाही फिरकत नसे, कारण दिवसा ढवळ्याही त्या रस्त्याने चालताना नाकावर हात ठेवूनच चालावं लागे। गावच्या परिसरात वेळेला फार महत्त्व दिलं जातं। रात्री 12 ते 3 ही वेळ भूताची मानली जाते। त्यामुळे त्या वेळेत सहसा कोणी घराबाहेर पडत नाही। त्यातच माळरान किंवा अशा उकिरड्याच्या ठिकाणी तर या वेळेत जाणं मुद्दामून टाळलं जातं। असं मानतात भूतांचं वास्तव्य हे अशाच घाणीच्या जागी जास्त असतं। गावातील एक तरुण असाच एके रात्री शौचाला म्हणून जात होता। त्या दिवशी झोपेत त्याला वेळेचा अंदाज आला नाही। तो नेहमीपेक्षा फारच आधी साधारण रात्रीच्या 2:30च्या सुमारास एका हातात कंदील घेऊन माळरानाच्या दिशेने गेला। तो रस्ता दिवसाही फार विचित्र आणि भयानक वाटे आणि रात्री तर त्यात अधिकच्या भीतीची भरच पडत असे। पण त्या तरुणाला या सर्वाची सवय होती। तो त्या रस्त्याने पुढे पुढे चालत होता। रस्त्याच्या दोन्ही बाजूंना कमरेपेक्षा मोठं गवत वाढलं होतं। तेच होतं माळरान। तिथे पोहोचताच घाणीचा वास येऊ लागला। तो तरुण त्या झाडीमध्ये शिरला। काही अंतर आत गेल्यावर तो तिथेच बसून मोकळा होऊ लागला। रानातून वाहणारा वारा एक विचित्र भयानक असा आवाज करत जात होता। त्यातच दूर जंगलातून येणारा कोल्ह्यांच्या रडण्याचा आवाज भीतीत भर घालत होता। पण आसपास इतकं भयानक वातावरण असूनही त्या तरुणाच्या डोळ्यावर मात्र अर्धवट झोप होती। तो त्याच अर्धवट जाग्या अवस्थेत काहीतरी गाणं गुणगुणत होता। जड झालेल्या डोळ्यांनी तो आसपास कोणी त्याच्या दिशेने येत तर नाही ना ते नीट निरखून पाहत होता। तोच काही अंतरावर त्याला हालचाल जाणवली। कोणाच्या पोटात दुखलं काय माहीत, 2 मिनिटं उरकायलाही देत नाही ते, असं मनाशीच म्हणत तो तिथूनच ओरडला, कोण आहे रे तिथे? तसा तो आवाज बंद झाला आणि वाऱ्याचा तो गूढ आवाज कानांवर येऊ लागला। काहीच वेळ झाला असेल, तोच तो आवाज त्याला पुन्हा एकदा येऊ लागला। कोणतरी झाडीतून मार्ग काढत त्याच्याच दिशेने येत होतं। त्या तरुणाने पटापट त्याचं काम आवरलं आणि तो रागारागातच हातात कंदील घेऊन उभा राहिला। तो आजूबाजूला पाहू लागला, पण अचानकच त्याची नजर एकाच जागी स्थिर झाली। पाहतो तर काय, त्याच्या समोर 6 ते 7 फुटांचा भीमकाय असा माणूस उभा होता। तो त्याच्याच दिशेने पाहत होता। त्याच्या डोळ्यात आग होती। तो रागात दात विचकत होता। त्याचं संपूर्ण शरीर लालबुंद झालं होतं। त्याचं ते भयानक रूप पाहून तो तरुण जोरात किंचाळला आणि तिथेच बेशुद्ध होऊन पडला। त्या माळरानातून जोरजोरात भयानक हसण्याचा आवाज येऊ लागला। त्या तरुणाचं काहीच महिन्यांपूर्वी लग्न झालं होतं। तो त्याच्या बायको आणि आई वडिलांसोबत त्याच्या छोट्याशा घरात राहत होता। त्याची बायको ही आता गरोदर होती, त्यामुळे घरात सगळं आनंदाचं वातावरण होतं। पण त्या दिवशी पहाटे 3 वाजल्यापासूनच घरातील सगळेजण बसून राहिले होते। पहाटे उजाडायच्याच आधी गेलेला तो तरुण अजून घरी परतलाच नव्हता। म्हणून त्याचे वडील त्याला शोधायला माळरानाच्या दिशेने गेले। काही वेळ शोध घेतल्यावर दूर कंदिलाच्या उजेडात त्यांना त्यांचा मुलगा बेशुद्ध अवस्थेत पडलेला दिसला। त्यांनी त्याच्या शरीराला हात लावला तर तो तापाने फणफणत होता। त्यांनी त्याला कसंबसं चालवत घरापर्यंत आणलं।
रात्रभर तो ठीक होता, मग हा अचानक इतका ताप कसा काय आला? लगेचच त्यावर घरगुती उपचार चालू केले. त्याच्या कपाळावर मिठाच्या गार पाण्याच्या घड्या घालण्यात आल्या. सकाळ झाली, दुपार झाली, पण अजूनही त्याचा ताप काही उतरत नव्हता. शेवटी वैद्यांना घरी बोलावण्यात आलं. त्यांनी काही औषधी आणि काढे सुचवले. तसे दुपारी 3च्या आसपास त्याने त्याचे डोळे उघडले. त्याचे डोळे लालबुंद झाले होते. तो शुद्धीत जरी आला असला तरी तो भ्रमिष्ठासारखा वागू लागला. मला जायचंय तिथे, असं म्हणत तो घरातून बाहेर पडला. त्याचे आई वडील त्याला अडवायचा प्रयत्न करू लागले, पण तो काही त्यांचं ऐकायला तयार नव्हता. शेवटी गावातील काही माणसांच्या मदतीने त्यांनी त्या तरुणाला उचलून घरी आणलं. या घटनेला आता 3-4 दिवस होऊन गेले होते, पण या 4 दिवसांत तो तरुण स्वभावाने पूर्णपणे बदलून गेला होता. तो फारच रागीट झाला होता. त्याच्याशी बोलायलाही घरच्यांना आता भीती वाटू लागली होती. घाबरून घरच्यांनी त्याच्या बायकोला तिच्या माहेरी धाडलं होतं. तो तरुण मात्र तिथे माळरानात जाऊन त्या घाणीत तासनतास बसत असे. गावात त्या तरुणाबद्दल चर्चा सुरू झाली. ही काहीतरी बाहेरची बाधा आहे असं प्रत्येकाच्याच ओठांवर येऊ लागलं. सगळे उपाय करून झाले होते. आता हा एक शेवटचा उपाय म्हणून त्यांनी एका माणसाला घरी आणलं. त्याच्या पुढे त्या तरुणाला नेऊन बसवलं. तो तरुण मात्र त्याची मान खाली घालून होता. त्या माणसाने त्याला अनेक प्रश्न केले. तू कोण आहेस? इथे काय करतो आहेस? तुला काय हवं आहे? पण तो तरुण मात्र दोन्ही गुडघ्यांमध्ये त्याचं डोकं घालून बसला होता. त्या माणसाने केलेल्या प्रत्येक प्रश्नांवर तो फक्त गुरगुरत होता. ही तो त्याच्या भाषेत त्या माणसाला एक प्रकारची चेतावणी देत होता. शेवटी त्या माणसाने त्याकडची उदी त्या तरुणाच्या डोक्यावर फासली. तसा त्या तरुणाचा राग अनावर झाला. त्याने त्या माणसाचा तो उदी लावलेला हात आपल्या हातात घेतला आणि अक्षरशः पिरगळून टाकला. त्या तरुणाचे डोळे रक्तासारखे लाल झाले होते. तो त्या माणसाला अतिशय घाण अशा शिव्या देऊ लागला. अशा शिव्या ज्या त्याच्या घरच्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात कधीच ऐकल्या नसतील. हिम्मत असेल तर माझ्या तावडीतून याला सोडवून दाखव, असं म्हणतच त्याने त्या माणसाला दूर ढकलून दिलं. तो माणूस जमिनीवर पडला. खवीस, याला खविसाने धरलं आहे. याचं आता काही खरं नाही. तुम्ही सगळे वेळीच सावध व्हा आणि यापासून लांबच राहा, नाहीतर हा तुमचाही घात करील, असं म्हणत तो माणूस कळवळत त्याचा उजवा हात छातीशी घट्ट धरून तिथून बाहेर निघाला. त्या तरुणाचे वडील मात्र धावत त्या माणसाच्या पाठी गेले. ते अक्षरशः त्याचे पाय पकडतच म्हणाले, अहो, माझ्या मुलाच्या वतीने मी तुमची माफी मागतो, पण किमान तुम्ही तरी असं बोलू नका. हा आमचा एकुलता एक मुलगा आहे. त्याची बायको तिथे गरोदर आहे. आमचं सगळ्यांचं आयुष्य याच्यावरच अवलंबून आहे. तुमच्याकडे काहीतरी मार्ग, उपाय नक्कीच असेल. आमच्या मुलासाठी आम्ही काहीही करू. तुम्ही सांगाल ते करू. माफ करा, पण हे साधंसुधं प्रकरण नाही. याला खविसाने झपाटलं आहे. तो किती भयंकर आणि शक्तिशाली आहे हे मी जवळून अनुभवलंय. तो काय करू शकतो याची तुम्हाला कल्पनाही नाही. यावर मी तरी काहीच उपाय करू शकत नाही, पण एका माणसाकडे यावरचा काहीतरी तोडगा नक्कीच असायला हवा. माणूस कोण आहे तो माणूस? गुरुजी, माझे एकेकाळचे गुरु, ज्यांच्याकडून मी या विद्या शिकलो ते गुरुजी. तुम्ही आता इतकेच गयावया करत आहात आणि या परिस्थितीचं गांभीर्य पाहता तर आपण एक शेवटचा उपाय म्हणून त्यांनाच इथे आणू. बघू काय म्हणतात ते. हो, तुमचे खूप उपकार होतील, असं म्हणत त्या तरुणाच्या वडिलांनी त्या माणसापुढे पुन्हा एकदा हात जोडले. सारा गाव लांबूनच हा तमाशा पाहत होता. त्या तरुणाची आई ढसाढसा रडत होती आणि तो तरुण पुन्हा घराबाहेर पडला होता, त्याच माळरानाकडे जायला. 2 दिवसांनी तो माणूस त्या गावात पुन्हा एकदा आला, पण तो यावेळी सोबत गुरुजींना घेऊन आला होता. त्याने त्यांना त्या तरुणाचं घर दाखवलं आणि गुरुजींचा निरोप घेऊन तो गावाबाहेर निघून गेला. आता सगळं काही गुरुजींच्या हातात होतं. त्या तरुणाला त्याच्या आई वडिलांनी गुरुजींच्या समोर आणून बसवलं. त्याने गुरुजींच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं आणि तो जोरजोरात हसू लागला. पण गुरुजी मात्र अजूनही त्याच्याकडेच पाहत होते.
त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं गांभीर्य दिसत होतं, एक प्रकारची काळजी दिसत होती. गुरुजी काहीच बोलत नव्हते हे पाहून शेवटी त्या तरुणाचे वडीलच गुरुजींना बोलले, गुरुजी काय झालं? तुम्ही काहीच का नाही बोलत आहात? माझा मुलगा बरा होईल ना? याच्या शरीरातून तुम्ही खविसाला बाहेर काढू शकाल ना? यावर गुरुजी जरा गंभीर आवाजात म्हणाले, खवीस हा याच्या शरीरात नाही, त्याने फक्त याला त्याच्या वशमध्ये केलं आहे. मला तर भीती वेगळ्याच गोष्टीची वाटते की जर यात इतकी शक्ती आली आहे तर खऱ्या खविसाची शक्ती किती असेल. खवीस हा याच्या शरीरात जरी नसला तरी तो इथे नक्की येणार, याला घेऊन जायला. असं म्हणत गुरुजींनी त्या तरुणाचं डोकं आपल्या उजव्या हाताने घट्ट धरून ठेवलं. डोक्यात हातोड्यांचे प्रहार व्हावेत तशा त्याच्या डोक्यात प्रचंड वेदना होऊ लागल्या. त्याने आपल्या दोन्ही हातांच्या मदतीने गुरुजींचा उजवा हात त्याच्या डोक्यापासून लांब करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला हे शक्य होत नव्हतं. त्याच्या डोक्यातून प्रचंड कळा येत होत्या. त्या वेदनेतही तो गुरुजींना शिव्या देत म्हणाला, मरशील, माझ्या वाटेत आलास तर मरशील तू. असं म्हणत तो जागीच बेशुद्ध पडला. जे गुरुजींच्या शिष्याला जमलं नव्हतं ते गुरुजींनी करून दाखवलं होतं. पण तो तरुण तर एक प्यादा होता, खरा खेळ तर अजून बाकी होता. गुरुजी, तुमचे खूप खूप आभार गुरुजी. ही आभार मानायची वेळ नाही, तो कधीही येऊ शकतो, कदाचित आजच रात्री. पण मग आपण माझ्या मुलाला कुठेतरी लांब घेऊन जाऊ. नाही, असं नाही करता येणार. खविसाचं बंधन अजूनही तुटलेलं नाही. आपण वाट पाहण्याशिवाय आता दुसरं काहीच करू शकत नाही. तो तरुण इतक्या दिवसांचा शांतपणे त्याच्या आईच्या मांडीवर झोपला होता. गुरुजी तिथेच एका लाकडी खुर्चीत बसून होते. रात्रीचे 12 वाजले होते. अख्खं गाव झोपलं होतं. त्या तरुणाच्या घरातील मात्र सगळेजण जागे होते. ते वाट पाहत होते, खविसाच्या मृत्यूच्या निमंत्रणाची वाट. तेवढ्यातच त्यांना घराबाहेरून एक आवाज आला, वेळ झाली आहे, बाहेर ये आणि रानात येऊन माझ्याशी कुस्ती खेळ. जर तू जिंकलास तर मी तुझ्या आज्ञेत राहीन, पण जर का तू कुस्ती हरलास तर तू माझा कायमचा गुलाम बनून राहशील. त्या भयानक आवाजाने घरातील सगळेच जण हादरले होते. पण ही एक नाजूक वेळ होती. एक चूक आणि ते सगळं काही गमावून बसले असते. सगळेच आशेने गुरुजींकडे पाहत होते. गुरुजींनी त्यांची नजर एक वेळ त्या तरुणाकडे वळवली. कुस्ती, खविसाशी कुस्ती म्हणजे साक्षात मृत्यूलाच निमंत्रण. आजवर खविसाशी कुस्ती करून ती कुस्ती कोणता पहिलवान जिंकला आहे असं कधीच ऐकिवात आलं नव्हतं. पण ही कुस्ती खेळणं त्या तरुणाला भाग होतं. त्या तरुणाचे डोळे पुन्हा एकदा लाल होऊ लागले. त्याच्या अंगात ताप चढू लागला, कारण तो अजूनही खविसाच्या बंधनात होता. यावर गुरुजी फक्त एकच करू शकत होते. खविस या भूताची वेळ ही रात्री 12 ते 3 पर्यंतच असते. रात्री 3 नंतर ब्रह्मवेळ सुरू होत असल्याने त्याला तिथून जाणं भाग असतं. गुरुजी याच गोष्टीचा फायदा घेऊन त्या कुस्तीला मुद्दामून विलंब करू पाहत होते. त्यासाठी त्यांनी त्याच घरात ध्यान लावायला सुरुवात केली. रात्रीचे 12:30 झाले, 1:45 झाले. अखेर रात्री 1 वाजता त्यांच्या घराबाहेरून पुन्हा एकदा आवाज आला, यातून तुझी सुटका नाही, तुला माझ्याशी कुस्ती खेळायला यावंच लागणार. गुरुजी मात्र अजूनही ध्यान लावूनच होते. त्या मुलाला घरच्यांनी घराच्या खिडकीला आतून बांधून ठेवलं होतं. खविसाचा आदेश, त्यात गुरुजींचे मंत्र, यात मधल्यामध्ये मात्र त्याचं मरण होत होतं. रात्रीचा 1:30 वाजला, 2 वाजला. शेवटी रात्री 2:30 वाजता तो आवाज पुन्हा एकदा त्यांच्या घराबाहेरून आला. जर आज ही कुस्ती नाही झाली तर हा मुलगा होणारी पहाट पाहू शकणार नाही. हे एकदाच गुरुजींनी त्यांचे डोळे खाडकन उघडले. तो तरुणही खिडकीचे गज तोडून मुक्त झाला होता. तो घराबाहेर त्याचं पाऊल ठेवणार इतक्यातच तिथे खविसाने माळरानात त्याच्या काळ्या शक्तीने रिंगण आखलं होतं. घोंगडं घेतलेला एक माणूस त्या माळरानाच्या दिशेने येत होता. खविसाची त्यावर नजर पडताच तो जोरजोरात हसू लागला.
त्या माळरानात खविसाचं ते भयानक हसणं अक्षरशः घुमू लागलं होतं. तो आवाज इतका भयानक आणि मोठा होता की गावातील प्रत्येक घरांमध्ये तो ऐकू गेला. ये, आता या रिंगणात ये आणि माझ्याशी कुस्ती खेळ. तो घोंगडं घेतलेला माणूस त्या रिंगणाजवळ आला, पण तो रिंगणात न शिरता रिंगणाभोवती गोल फेऱ्या मारू लागला. तो रिंगणाभोवती फेऱ्या मारत असतानाच काहीतरी पुटपुटत होता. तो माणूस काही रिंगणात पाय ठेवत नाही हे पाहून खविसाचा राग अनावर झाला. माझी वेळ संपायच्या आधी जर का तू या रिंगणात आला नाहीस तर तुझा जीव घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही. ब्रह्ममुहूर्त सुरू व्हायला 2च मिनिटं बाकी होती. तोच त्या माणसाने रिंगणात त्याचा पाय ठेवला. खविसाला ही कुस्ती जिंकायला तर सेकंदाचा एक भागही पुरेसा होता. खवीस त्या माणसावर धावून गेला, पण आश्चर्य ते काय, खविसाचे दोन्ही हात हवेतल्या हवेतच थांबले होते. इथे त्या माणसाच्या अंगावरचं घोंगडं खाली पडलं होतं. घोंगडं घातलेला तो माणूस, तो म्हणजे गुरुजी होते. घरातून बाहेर पडणाऱ्या त्या तरुणाच्या डोक्यावर गुरुजींनी त्यांचा हात ठेवला होता, त्यामुळे तो तिथे दारातच बेशुद्ध पडला. गुरुजींनी साधनेने स्वतःला तयार करून घेतलं होतं. ते खविसाला हरवू शकतील इतकी ताकद त्यांच्यात नसली तरी ते खविसाला काही काळासाठी रोखू शकतील इतकी शक्ती त्यांच्या साधनेत नक्कीच होती. खविसाच्या हाताचा पंजा गुरुजींच्या हाताच्या पंजात गुंताच खविसाचा हात आगीत पडावा तसा जळू लागला. इतका वेळ हसणारा तो खवीस आता मात्र पहिल्यांदा वेदनेत होता. खवीस खाली त्याच्या एका गुडघ्यावर बसला गेला. कोण आहेस तू आणि तो मुलगा कुठे आहे? काय फरक पडतो? तुला तर आज केवळ एक कुस्ती खेळायची होती, मग तो मुलगा असला काय आणि मी असलो काय? काहीही झालं तरी पण शेवटी तो एक खवीस होता हे विसरून चालणारं नव्हतं. गुरुजीही त्याला त्याच्याच खेळात हरवू शकणार नव्हते. गुरुजींच्या या उत्तराने तर खविसाचा राग हा अनावर झाला. त्या सामान्य मुलापेक्षा तुझ्यासारख्या दैवी शक्ती असलेल्या पुरुषाला माझा गुलाम बनवायला मला नक्कीच आवडेल. असं म्हणत खवीस पुन्हा एकदा त्याच्या पायांवर उभा राहिला. तो त्याची पूर्ण ताकद लावू लागला. यावेळी मात्र गुरुजी कमजोर पडू लागले. ते त्यांच्या दोन्ही गुडघ्यांवर बसले. पण गुरुजींनी सगळ्या गोष्टींचा बरोबर अंदाज बांधला होता. खवीस त्यांवर हावी होत असतानाच ब्रह्मवेळ सुरू झाली. खविसाला आता तिथे थांबता येणार नव्हतं. तू आज वाचलास, पण त्या मुलाला तू माझ्यापासून कसा वाचवणार? असं म्हणत खवीस रिंगणातून बाहेर पाऊल ठेवणार तोच त्या रिंगणाने पेट घेतला. ते रिंगण आगीने व्यापलं गेलं. रिंगणात पाय ठेवायच्या आधी त्या रिंगणाभोवती फिरून गुरुजींनी आधीच दिव्य मंत्र बोलून ठेवले होते. ब्रह्ममुहूर्त होताच ते मंत्र अधिकच प्रभावी झाले. आता मात्र अख्खा गाव त्या माळरानात जमला होता. खवीस हा आता पुरता अडकला होता. तो गुरुजींना शरण गेला. हा खेळ मी जरी आखला असला तरी तुझ्या आखलेल्या खेळात मी कधी अडकलो हे माझं मलाच कळलं नाही. मला आता इथून जाऊ दे. बदल्यात मी तुझ्या 3 इच्छा पूर्ण करीन. बोल, काय हवं आहे तुला? तुला मी शक्ती, संपत्ती सगळं काही देऊ शकेन. ठीक आहे, माझी पहिली इच्छा हीच असेल की तू आतापर्यंत जितक्या लोकांना तुझ्या बंधनात ठेवलं आहेस त्या सर्व लोकांना तू या तुझ्या बंधनातून मुक्त करावं. आणि माझी दुसरी इच्छा ही आहे की मी माझी तिसरी आणि शेवटची इच्छा सांगेपर्यंत तू माझ्या गुहेसमोरील त्या दिव्य झाडावर तसाच लटकून राहावंस. असं म्हणत गुरुजींनी त्या वर्तुळाचं दार त्याच्यासाठी खुलं करून दिलं. गुरुजींनी गावकऱ्यांना घरोघरी शौचालय बांधायचं आवाहन केलं. मोकळ्या माळरानात जिथे काहीच पिकू शकत नव्हतं तिथे बांबूच्या लागवडीचा सल्ला दिला. तो खवीस मात्र आजही तिथे त्या दैवी वृक्षावर उलटा लटकून गुरुजींच्या तिसऱ्या इच्छेची वाट पाहत आहे. पागुल बुवा,
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.